नमस्कार मित्रांनो, मी यश काशीद ग्रेट सायद्री या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे जुन्नर तालुक्यातील साळवाडी या गावामध्ये. तर आपल्यासोबत आज जे सर आहेत, तर त्यांचा हा डेअरी फार्मचा म्हणजे खूप असा चांगला गोठा आहे आणि उत्तमरित्या मॅनेजमेंट केलं आहे. या डेअरी फार्म शेडचं संपूर्ण व्यवस्थापन कसं चालतं आणि डेअरी फार्म नफ्याच्या दिशेने आपण कसा वळवू शकतो याबद्दल आज संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. परंतु त्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि भविष्यात येणारे आमचे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी बेल नोटिफिकेशन देखील ऑन करा. नमस्कार सर. नमस्कार. तर सर्वात प्रथम सर आपलं नाव आणि इथलं प्रॉपर पत्ता सांगा. माझं नाव आवटी मच्छिंद्र मैपत, बोरी खुर्द साळवाडी, तरटीमाळा. तर आता कोणता तालुका आहे? तालुका जुन्नर. जुन्नर तालुका. आता जुन्नर पासून आपलं गाव किती किलोमीटर अंतरावर आहे? साधारण 30 किलोमीटर. 30 किलोमीटर. आता आपला हा डेअरी फार्म शेड आहे, तर किती वर्ष झालं आपण हा व्यवसाय करताय? साधारण याला 15-20 वर्ष झाली. 15-20 वर्ष झाले तुम्ही हा डेअरी फार्म व्यवसाय करताय. आता जेव्हा तुम्ही ठरवलं का आपल्याला डेअरी फार्म व्यवसाय करायचा आहे, तर त्यावेळेस जेव्हा तुम्ही डेअरी फार्ममध्ये उतरला तर सुरुवात कशा पद्धतीने केली होती? सुरुवात म्हणजे मी एक गाय घेतली होती स्टार्टिंगला. त्या गायीपासून आता माझ्याकडे साधारण 12-14 गाय मोठ्याल्या आहेत, 7 एक कारवडीत. तर मी काय केलं, पहिल्या स्टार्टला एक घेतली, तिच्या 4 बनवल्या, 4 इंच 8 केल्या. त्याच्यानंतर मला जे कारवडी व्हायचं ते मी अशाच लोकांना द्यायचं. झाली का बरेच लोकांची मागणी असायची माझ्याकडं का बा तुमचं हे चांगलं आहे, आम्हाला देत जा. झाली का ते 8-4 दिवस तिला दूध पाजायचं, लोकांकडे द्यायची. म्हणजे माझ्या अशा बाहेरसुद्धा 5-50 कारवडी गेलेली आहेत. मी आता हा फार्म बनवलेला 2 वर्षांनी मोठा बनवला ना, तर आता मला सुद्धा 25चं माझं टार्गेट आहे. आता म्हणजे तुम्ही सुरुवातीला कसा फार्म केला होता? सुरुवातीला छोटा होता, आता 2 वर्षापासून जरा व्यवस्थित बनवून मोठा बनवलेला आहे. साधारणतः जेव्हा सुरुवात केली तुम्ही तेव्हा आपल्याला भांडवल किती लागलं होतं? भांडवल मी एक गाय फक्त 7,000ची घेतलेली. एकच गाय? आणि एका गाय एवढं डेव्हलप केले. तर मला सांगा सर, आता डेअरी फार्म व्यवसाय हा तसा खूप मोठा आहे हा बरोबर. कारण की आता डेअरी फार्मची आता प्रत्येक विभागात कुठे ना म्हणजे सगळीकडे आहे आजकाल. म्हणजे दुधाला मागणी पण तेवढीच आहे, पण काय आलंय आजकाल रेट कमी असतात दुधाला. हो. तर खूप शेतकऱ्यांची म्हणजे ओरड असते का आता डेअरी फार्म व्यवसाय परवडत नाही, दुधाला बाजारभाव कमी आहे. तर त्यावर काय सांगाल? त्यावर काय नाही, आता सध्याची परिस्थिती आहे थोडीशी, पण 20 रुपयाच्या आतमध्ये जर आला तर फारच परवडत नाही. साधारण आता 25 पर्यंत रेट पडतो, काहीतरी आपलं आहे ती मॅनेजमेंट भागते. पण तसं साधारण 30 रुपये रेट पाहिजेच. पण या व्यतिरिक्त आपण नफ्यात आणण्यासाठी काय करू शकतो? नफ्यात मग आता आपल्याला त्याच्यावरची हे करावं लागेल. नफ्यात म्हणजे आता आपण काय करायचं, थोडंसं याच्यात वाचवायचे खाद्यात पशुखाद्य येतं ना, त्याच्यातून थोडं वाचवायचं ना. आपला मुरघास जरा थोडा जास्त द्यायचा, खाद्य जास्त द्यायचं. त्याच्यातून आपण तो जो नफा मिळत होता तो आता गेलेला आहे, म्हणजे दुधाचे रेट कमी झाल्यामुळं. आता याच्यातून थोडं कपात करून त्याची मॅनेजमेंट त्याच्यात ती थोडी जुळून घ्यायची, रेट वाढत नाही तोपर्यंत. जिथं आपली गाय म्हणजे 16 लिटर दूध देते तिथं आपण तिचं अजून 2 लिटर दूध कसं वाढेल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. हा बरोबर आहे. जेणेकरून आपला जो दूध व्यवसाय हा नफ्याच्या दिशेला बरोबर आहे. तर डेअरी फार्म मध्ये आपण म्हणजे आता म्हैस पण आहे, म्हणजे आता आपण म्हैस सोडून गायची निवड का केली? म्हशीचं काय आपलं तसं म्हणजे अजूनपर्यंत काय ध्यानात चाललं नाही. कारण आपल्याकडे आता मी 2003 साली डेअरी चालू केली. आपलं 10-12 जणांचा ग्रुप आहे. पण म्हशीचं दूध जे शेतकऱ्याचं येतं ते 3-4 महिन्याच्या पुढं चालत नाही. म्हैस साधारण 3-4 लिटरच्या पुढं दूध देत नाही आणि 3-4 महिने ती दूध देते. तशी गाई आहे ना आपली खाली झाली तर ती लागली 7व्या महिन्यापर्यंत आपण 10 ते 12 लिटर दूध काढलेले. त्याच्यामुळे गाय कधी नफ्यातच राहते. गाय नफ्यातच. हो. तर आता आपल्या जो फार्म आहे यात लहान मोठा धरून सर्व गाया किती आहेत? सगळं आता 20-21 झालेत. 20-21 आहेत. यात आता दुधावरती किती गाय आहेत? दुधावरती 12 गाय आहेत. आणि गाभण त्याच्यात 12 मध्ये काही 6-7 गाभण आहेत आणि काही खाली झाले आहेत. भाकड काळात आहेत म्हणजे गाभ माझ्याकडे भाकड काळात राहतच नाही. गाय लागली ती 7व्या महिन्यापर्यंत मी तिचं दूध काढतो. भले ती मग 6 महिन्यांनी लागू 8 महिन्यांनी लागू, पण तिचं साधारण 9-10 लिटर पर्यंत दूध मिनिमम मी 7व्या महिन्यापर्यंत घेत असतो तिचं. आता आपला जो फार्म आहे यावर रोजची दूध निर्मिती किती आता सध्या? आपलं फार्म ना
आता सध्या पहिलं आपल्याकडे 12च गाय होते ना, म्हणजे दुभत्या. आता आपण या 7-8 वाढवलेल्या आहेत कारवडी. तर 12 गायांमध्ये साधारण वर्षाची सरासरी आहे ना 100-125 लिटर रोजचं दूध म्हणजे अशी रेंज पडते. हा म्हणजे तर आता आपलं दूध कधी कमी जास्त होत नाही का? होतं कमी जास्त जरी झालं तरी अख्ख्या वर्षाची सरासरी काढली ना तर 100-125 लिटरची रेंज टिकून राहते. कधी जास्त गाय गाभण असल्या तर दूध 70-80 येतं. जास्त गाय खाली झाल्या तर मग ते कधी 150-200 होतात. सरासरी धरली आपण एक वर्षाची टॅली काढली तर 125ची रेंज चालत होती आतापर्यंत. आता इथून पुढे वाढत. आता मग आपली एक गाय साधारणतः किती लिटर दूध देते? आपल्याकडे सगळी गाय 20-22च्या पुढचे. आता हायएस्ट किती दूध गेलेलं आहे आपल्या फार्मवर? हायेस्ट गेले 250 पर्यंत गेलेले. हा सर, तर आता आपला जो फार्म आहे यामध्ये सगळ्या एचएफ गाय आहेत का? एचएफ सगळ्या. म्हणजे आता तुम्ही आता म्हणजे हे आता कृत्रिम रेतम करता की यासाठी वळू आहे? नाही कृत्रिम रेतम करता. कोणतं सिमन भरता? एचएफच. म्हणजे पहिल्यापासून म्हणजे ब्रीडिंगवर आपण एचएफच. आता हा व्यवसाय करण्या अगोदर आपण दुसरा काय व्यवसाय करत होता का? दुसरं शेतीच चालू होतं, नंतर हा व्यवसाय निवडला आणि याच्यानंतर आता मुरघासाचं 3 वर्ष झाली व्यवसाय चालू केलेला आहे. मग या व्यवसायाकडे वळण्या पाठीमागचं तुमचं कारण काय? कुठल्या ह्या डेअरी फार्मकडे? हा तर ते शेतीला जोडधंदा म्हणून पाहिजेच ना काहीतरी. शेतीमध्ये कधी जास्त करून परवडत नाही, कधी वाटत कधी नाही. आता हा दूध धंद्यामुळं शेतीचं भांडवल आपल्याला बागावतं, आपलं घरचं बागावतं आणि चांगलं आहे तसं ते दुधाचं फार्मचं चांगलं आहे. म्हणजे आता हा डेअरी फार्म सोडून तुमचा अजून काही व्यवसाय आहे का आता? आता सध्या मी मुरघासचं केलं चालू 3 वर्ष झाले. बेस्ट का मी मुरघासचं. आता माझ्याच गायी आहेत ना जवळजवळ 3 वर्ष झाले 100% मुरघास होत. म्हणजे आपण मुरघास तयार करून शेतकऱ्यांना देतो. हा, ज्यांना कोला आला का जायचं त्याच्या तिथं जायचं, मुरघास करून त्यांना मॅनेजमेंट करून द्यायची व्यवस्थित. 3 वर्षामध्ये जवळजवळ मी आता आहे ना 4,000 शेतकरी डेव्हलप केले आहेत. सर, तर आपण ह्या गायांना सर्व मुरघासच देता का? हा, आता 3 वर्ष झाले मी 100% मुरघासावरतीच होतो. पण मला आत्ता जाणवायला लागलं का 50% मुरघास दिला पाहिजे आणि 50% हिरवी खादट पाहिजे. हा, कारण त्याच्या मागचं कारण सांगतो तुम्हाला. मुरघास आहे ना कमी खातात, तब्येत राहते, दूध वाढतं, क्वालिटी राहते. पण आपल्याला जे शेतीसाठी खत पाहिजे ते खत त्याच्यात घटलं जाते. 50% मुरघास असेल आणि 50% जरी असेल तर आपल्याला महिन्याला साधारण 4 टोल्या खत निघते. तर त्या आज मुरघास आपल्या 2.5-3 टोल्या निघतात. मग त्याच्यामध्ये 1.5 टोल्याची भर पाडणार आहे हिरवी खादट घातल्या. म्हणजे त्याच्यात 50% मुरघास आणि 50% हिरवा चारा पाहिजे. तर आपल्या फार्म जो मुरघास बनवला जातो त्याची प्रोसेस कशी आहे बनवण्याची? प्रोसेस आपण स्वतःच बनवतो ना. नाही म्हणजे आता आपण कसला मुरघास तयार करतो? मक्याचं जास्त करून असतो. मक्याचं चालतं जास्त. वगैरे कडबा नाही चालत एवढा मुरघासला. आणि त्याच्यात मिनरल मिक्सचर कोणतं वापरता? त्याला गुळ पावडर येते आपल्याकडं. गुळ पावडर आणि मीठ. ते 1 टनाला साधारण 3 किलो गुळ पावडर आणि 5 किलो मीठ वापरतो. पण रिझल्ट बेस्ट येतात त्याला. किती कालावधीपर्यंत आपलं चालू शकतो मुरघास? ते एकदा जर आपण बॅग व्यवस्थित भरली आणि त्याचे जर देखरेख व्यवस्थित केली, काही त्याला होलं नाही पडली, काही जर झालं नाही तर तो वर्षभर चांगला राहतो. वर्षात तो संपला पाहिजे. तर आता मी पाहिलं आपला जो फार्म आहे स्ट्रक्चर खूप चांगलं आहे का? हा मुक्त संचार फार्म आहे. तर सर, आता मला सांगा, आता बंदिस्त ऐवजी तुम्ही मुक्त संचार का निवडलं? मुक्त संचारमध्ये मला जर कल्पना सुचली त्याच्यातून मी मुक्त संचार बनवला. त्यावेळेला माझ्याकडे पहिल्या 5-6 गाय होत्या. पण ज्या वेळेला मुक्त संचार बनवला त्यावेळेला माझं दूध जात होतं 50-60 लिटर आणि मुक्त संचार बनवल्यावर माझं ते दूध 80 लिटरवर गेलं. म्हणजे 20 लिटरने डायरेक्ट दूध वाढलं. आणि रोजचं शेण काढायचं वाचलं. खादट सकाळी एकदा 6 वाजता दिली का 8 वाजता त्यांना सोडून द्यायचं. संध्याकाळी परत 6ला येणार, 8 वाजता सोडून द्यायचं. म्हणजे दिवसभराची त्यांचं खाणं पाणी सगळ्या गोष्टी वाचल्या आपल्या. जिथं 2 माणसं 12-14 तास काम करावं लागत होती, ती 2 माणसं 4 तास काम करून आरामशीर बसून आपले लेबरचं वेळ आणि आपलं स्वतःचं सुद्धा तेवढं हे झालं. तर आता हे जे आपलं शेडचं स्ट्रक्चर आहे संपूर्ण, हा मुक्त गोठा केलाय, याला किती कॉस्ट लागली, म्हणजे किती पैसे लागले तुम्हाला संपूर्ण हे बांधाय? हे आता आपलं साधारण 4 लाख रुपये गेलेत. 4 लाख रुपये गेलेत. म्हणजे आता तुम्ही टप्प्याटप्प्याने बांधले का एक खट्टी बांधलेली आहे? नाही, पहिला मी थोडा बनवला तर 65,000. त्याच्यानंतर थोडा वाढवला
मग मागून आता जरा थोडीशी कल्पना आली आता बेस्टच बनवू, मग डायरेक्ट तो सगळा ऊस तरून नवीन बनवला 4 लाखाचा. सर तर जर जेव्हा आपण हा व्यवसाय सुरू करायचं ठरवलं त्यावेळेस आपल्याला काही अडचणी आल्यात का? अडचणी येतात, नवीन क्षेत्रामध्ये उतरल्यावर अडचणी भरपूर येतात, पण ते आपण हे करून घ्यायचे, सॉल्व्ह करून घ्यायचे असतात आपणच. तुम्ही कधी फार्म व्हिजिट दिल्यात का? हा ना, मी बऱ्याच गोठ्यांवरती व्हिजिट दिलेली आहेत. मी ज्यावेळेला चालू केलं त्यावेळेला बऱ्याच लोकांनी मला विचारलं, मी त्यांच्याकडे जाऊन त्यांना पण चांगल्या प्रकारची माहिती दिलेली की हा फार्म ओपन जर असला तर एवढे फायदे होतात, तेवढे लय लोकांना मी सल्ले दिलेले आहेत. आता आपण सुद्धा सांगू शकता का फार्म कशा पद्धतीने चालवायचं? हो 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 हो, बरीच लोक मला म्हणजे आता फार्मचं तर माझं आता 3-4 वर्ष झाले आता. त्याच्यानंतर मला आता मुरगासचं तर सारखे दिवसातून जवळ 100 कॉल येतात. मी सगळ्यांना सांगतो, समजा मला कोणाकडे जाणं शक्य नसेल तर मी त्यांना पण सांगतो असं बनवा तसं बनवा, सगळं माहिती फोनवर. संपूर्ण तालुक्यात तुम्ही मुरगास पुरवता का तालुक्याच्या बाहेर देखील पुरवता? मी आंबेगाव मध्ये जातो बनवायला, नगर मध्ये जातो. आता किती तरी तालुके कॅप्चर केलेत आपण? 3 तालुके कॅप्चर केलेत आपण. तर मला सांगा सर, आता जेव्हा सुरुवात केली होती तुम्ही, तर तुम्हाला एक फॅमिलीचा सपोर्ट कसा होता? फॅमिलीचा सपोर्ट असल्याशिवाय नाही ना काय करू शकत. ते खूप महत्त्वाचा पॉईंट आहे सर बोलले की फॅमिलीचा सपोर्ट नसेल तर आपण काहीच करू शकत नाही. बरोबर. फॅमिली सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. आता सर समजा जर एखादा नवतरुण आहे, एखादा शेतकरी आहे, त्याला आता डेअरी फार्मिंग व्यवसाय म्हणजे गायपालन व्यवसाय सुरू करायचा आहे, तर त्यांनी सुरुवात कशी केली पाहिजे आणि सुरुवातीला कोणती काळजी घेतली पाहिजे? आता नवीन ज्याला व्यवसाय चालू करायचा त्यांनी नवीन व्यवसाय करताना जास्त भांडवल गुंतवणं गरजेचं नाही. त्याने आपलं थोड्या भांडवलात एक गाय घेतली साधारण 25-30-40 हजाराची, त्याच्यापासूनच उत्पन्न वाढवलं पाहिजे, तरच ते बेनिफिटमध्ये येतं. आता काय लोक काय करतात, 1 लाखाची गाय घे, 1.5 लाखाची गाय घेते, इथं आली त्याला हवामान शूट नाही झालं, हे झालं ते म्हणून काही गोठ्यावाल्यांनी बंद केलेले. पण जो थोडक्यातून सुरुवात करतो तो सक्षम होतो. म्हणजे 10-20 हजाराची 25 हजाराची गाय घेतली, तिच्यापासून 1च्या 2 बनवल्या, 2च्या 4 बनवल्या, तो सक्षम होतो. पण जो एकदम झेप घेतो, 1-1.5 लाखाची गाय घ्यायची, मला आता 50 लाखाचं मोठं हेच करायचे, तो शेतकरी याच्यात सक्षम नाही. थोड्यापासून हा एकदम थोड्यापासून सुरुवात झाली पाहिजे आणि त्याचं ते वाढवलं पाहिजे थोडं करून. आता सर तसं पाहायला गेलं तर गाय पालनाला सर्वात मोठा धोका जो निर्माण होतो तो पावसाळ्यात निर्माण होतो. पावसाळ्यात गाय खूप आजारी पडतात किंवा त्यांची जी पिल्लं असतात त्यांची मृत्यू होते किंवा आजार होतात. तर याचं नियोजन कसं केलं जातं आपल्या पावसाळ्यामध्ये? पावसाळ्यामध्ये तेवढं नियोजन केलं पाहिजे. आता माझं हा फार्म आहे, तर माझं कसं आहे, इथं मी मॅनेजमेंट व्यवस्थित केलेली आहे, इथून इकडं गाय पावसाळ्यात येत नाहीत. आता माझं हे जो मी 2003 साली छोटा बनवला होता, पण त्या फार्ममध्ये मला जवळ 10-15 वर्षात कधीच असा प्रॉब्लेम नाही आला का बा गाय आजारी पडली, तुमचं वासरू झालेलं मिळालंय किंवा बा काय, हा प्रॉब्लेम कधीच येत नाही ओपन फार्ममध्ये. आणि त्याचं मॅनेजमेंट केलं पाहिजे. पण आता काय गोठ्यांमध्ये मी पाहतो ना, ते पावसाळ्यात खत वगैरे लवकर काढत नाहीत, वासरांची निगा व्यवस्थित नाही, तर मग त्यांना येते अडचण येते. पण तेवढी पावसाळ्यात आपण ते अडचण पाहिली पाहिजे. उन्हाळ्यात काय प्रॉब्लेम नाही त्याला, उन्हाळ्यात तुम्ही 4 महिने नाही काढले तरी गायला काय अडचण नाही, पण पावसाळ्यात 1 महिन्याच्या दरम्यान ते खत बाहेर काढले गेलं पाहिजे. तर आता आपला जो फार्म आहे, आता आपल्या गाय खूप तंदुरुस्त आहे, मी पाहिलं एकदम तरतरीत एकदम शायनिंग गाय आहेत. तर मला सांगा खुराक कोणता येतं आपण गायांना? माझ्याकडं आता पहिलं मी काय करायचं, हे वापरायचा मिल्क प्लस कांडी आणि गहू भुसा. त्याच्यानं म्हणजे 1-1.5 महिना मिळून मी बदली करतो कांडी भुसा, एकच आयटम ठेवत नाही. कारण आपल्याला जसं रोजच्या जेवणात बदल पाहिजे तसं त्यांना पण थोडा बदल केला ना बरं वाटतं. आता खुराकाचं प्रमाण कसं असतं? खुराकाचं प्रमाण आता ओपन मध्ये काय आलं, पहिलं आपण किलो म्हणजे जिथलं दूध देणारी गाई तिला जास्त, पण आता ओपन मध्ये काय आले सरलाट जातो खुराक. पण काय नाही एवढा प्रॉब्लेम, ज्या गाय गाभण आहेत त्यांनाही मिळतो, ज्या गाई दूध देतात त्यांनाही मिळतो, म्हणजे सारखाच खुराक जातो. खुराकात काय आपण कमी जास्त करतच नाही. ते आता आपलं संपूर्ण किती क्षेत्र आहे, किती जमीन आहे आपलं संपूर्ण? मला साधारण 3-3.5 एकर जमीन आहे, पण त्याच्यातून वैतीला 3 एकर आहे. 3 एकर मध्ये आता ही 15-20 गुंठ फार्मला, घराला, इकडं लेबर वगैरे राहिला जागा गुंतलेली. आता जे क्षेत्र उरलंय त्यात काय म्हणजे काय लागवड केली तुम्ही? त्याच्यात आता आपण काय करतो, मक्का करतो. मक्का केली का 1.5 एकर केली ना, का 1.5 एकरचा एक खड्डा भरतो आपल्याकडं.
पिशव्या नाही भरत, आपण खड्ड्यांचं करतो. एक खड्डा भरला का तो आपल्याला 3 महिने जातो. मग परत मका वगैरे करायची राहिले 1.5 एकर मध्ये दुसरा खड्डा भरायचा तर तो संपतो. म्हणजे असं आपलं मुरघासाचं म्हणजे एका मागे एक लॉट एकामागे एक लॉट घेतो. समजा आपण जर सगळी मका लावली तर ती एकाच वेळेस एकाच वेळेस कापायला येते. ते झालं नाही पाहिजे, हे खूप हो 1.5 एकर केली ना का आपली 3 महिन्याची खादड बरोबर होते. मग ही 1.5 एकर केली, हा खड्डा भरला ते चालू झाला का मग नंतर 1.5 एकरची करून हा भरायचा, तो संपला का हा चालू करायचा. असं 3 वर्ष आपलं 100% मुरघासाव चालू आहे. पण आता मला जाणवायला लागले का 50% हिरवा चारा जर दिला तर अजून बेनिफिट होईल. साधारण आता एक जरी आपल्या महिन्याला 2.5 टोळ्या भरल्या ना आपली 1.5 टोळी वाढली तर 7-8 हजार रुपयाचं आपलं खत वाढणार आहे. म्हणजे ते बेनिफिट आपलं वाढणारच आहे. खतापासून एक उत्पन्न. तर सर मला सांगा, आता जे दूध निघतं हे दूध आपलं कोणत्या डेअरीला जातं? आता ते आपण काय करतो इथं कलेक्शन करतो. 15-20 जणांचा ग्रुप आहे. म्हणजे ग्रुप आहे शेतकरी. हा तर ते स्वतः मीच करतो. आणि आता सध्या बांगरला चालू आहे जोगेश्वरी, त्याला आपण पॅकिंगला देतो. म्हणजे आपलं सगळं दूध पॅकिंग होऊन बाहेर जाते. आणि कसा भाव आत्ताच्या स्थितीला कसा भाव भेटतोय? हाय 24 आता 3-5, 8-5, 2300. पण आमची क्वालिटी चांगली असेल 4-0 पर्यंत 25 रुपयापर्यंत पडतोय. रुपयापर्यंत रेट भेटतोय आता. आता कसं म्हणजे रेट परवडण्यासारखा आहे का 25 रुपये? नाही तसं याच्या हिशोबाने परवडेबल नाही, पण आता त्याला काही पर्याय नाही. आता हे कोरोनाचं काळ आलं नाही तर 30, 32, 35 पर्यंत रेट गेलेले आहेत. हो मध्यंतरी आता कोरोनाच्या आधी 6 महिन्यापूर्वी 35 रुपये गेले होते. त्याच्या आधी पण होते, मध्ये कमी झाले, आता परत वाढले होते 1-2 महिने. साधारण 30-35 रुपये रेट पाहिजे ना दुधाला. पण आता ते काय असं शेतीसारखं नाही, एक माल घेतला नाही बाजार भेटणार मग लगेच मोडतो, असं करून चालत नाही. हे कधी ना कधी होणारच आहे. कधीतरी थोडंफार कमी झालं तर त्याचे भरपाई नंतर निघतेच. आणि एवढा मोठा फार्म बनवला मग 1 दिवसात निर्णय घ्यायचा बाबा हे परवडत नाही विकून टाका, असं करून चालत नाही. ते त्याच्यात टिकावंच लागतं. आता आपल्या फार्मचं रोजचं नियोजन कसं चालतं, म्हणजे सकाळ ते संध्याकाळचं वेळापत्रक कसं यायचं? सकाळी आता आम्ही 5:30ला उठतो. 5:30ला उठलो का मग त्यांना वर खाद्य वगैरे द्यायचं 6 वाजेपर्यंत. 6 ते 6:30 धुवायच्या. 6:30ला एकदा मुरघास टाकायचा. 6:30ला मुरघास टाकला का 7:30-8ला सोडून द्यायच्या. तर परत संध्याकाळी 6 वाजता ज्या वेळेला आपण खुराक काढायला त्यावेळेला गाजीचे तिच्या जागेवर 11 उभ्या राहणार. आपण काढवायची 6:30-7 वाजेपर्यंत धुवून 7 वाजता मुरघास 8:30ला परत सोडून द्यायच्या. सकाळी 6 वाजेपर्यंत काय बघायचं नाही त्यांच्याकडे. म्हणजे अशा प्रकारे आपला म्हणजे रोजचा दिनक्रम चालतोय. सर तर आपला दूध धंदा जो आहे यात असे कोणते महत्वाचे मुद्दे आहे का जे मुद्दे जर आपण व्यवस्थित केले तर आपला दूध धंदा नफ्याच्या दिशेला वळू शकतो? आता गायांची मॅनेजमेंट आहे ना करताना काय लोक काय करतात, दिलं असं टाकून करा नाही तर खा राहू द्या असं नाही. गायांची मॅनेजमेंट करताना त्यांना 2च टाइम चारा दिला पाहिजे. पाणी त्यांना 24 तास ठेवलं पाहिजे टाकीमध्ये. त्यांना काही जास्त खाद्य लागत नाही. 1-1.5 तासामध्ये ना आपण जे खाद्य दिले तेवढं खाऊन त्यांनी बाहेरच गेल्या पाहिजेत. ते बाहेर गेलं ना मग त्यांचं रोमत व्यवस्थित होतो, त्यांचं हे होतं आणि पचन क्षमतेला काही ते अडचण येत नाही. आता काय लोक काय करतात दिवसभर खाद्य देतात. आता आपण कसं जेवण करताना 2 टाइम जेवण केलं तर आपलं आरोग्य चांगलं राहतं. सारखंच आपण खात राहिलो तर मग पचनक्रिया बिघडते. असंच गायांचं पण. त्याच्यामुळं गायांना शक्यतो 2 टाइमच खाद्य पाहिजे. पाणी 24 तास त्यांची टाकी भरलेली पाहिजे. सर म्हणजे गाय पालनात म्हणजे शेतकऱ्यांची काही ओरड असते खूप का गाया गाब जात नाही किंवा सारख्या रिपीट होतात, तर ते कशामुळे होते? त्यांना विटामिन्स कमी पडतात. त्याला आहे ना मिनरल मिक्सचर आणि कॅल्शियम हे गरजेचं आहे. ते लोकांच्या ध्यानात आलं पाहिजे का बुवा आता आपण कॅल्शियम तिला दिलं पाहिजे. आता माझ्या गायींना कसं आहे कॅल्शियम कंपल्सरी चालू राहतं ना तर मला कधीच हा प्रॉब्लेम येत नाही. आणि मिनरलही पाहिजे. काही लोक काय करतात नुसतं दूध पिळत राहतात, त्यांना कॅल्शियम आहे नाही मिनरल नाही. असं काही घडलं नाही पाहिजे. त्यांना मिनरल मिक्सचर आणि कॅल्शियम हे कंपल्सरी मिळालं पाहिजे. मग तुमच्या गायला लागण्याला प्रॉब्लेम येणार नाही आणि कुठल्याच गोष्टीला नाही. दूध सुद्धा आता बरेच जण म्हणतात आमच्या गायनं 3 महिने 20 लिटर दूध दिलं मग आता डायरेक्ट 10 आली आणि गाय लावली का डायरेक्ट 2 आली. हा प्रकार होण्याचं कारणच ते कॅल्शियम, त्यांना मिनरल मिक्सचर या गोष्टी त्यांना पुरेशा मिळत नाहीत. तर आता सर एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर खूप जे म्हणजे जे हा व्यवसाय करू इच्छितात त्यांना गाय कोणती निवडायची कशी निवडायची हे कळत नाही. तर आपण गाय कशी निवडली पाहिजे याच्यातलं एक फॅक्ट काय?
आता ज्याला नवीन चालू करायची किंवा बुवा ज्याला शून्यातून प्रगती करायची, त्यांनी गाय आपली साधी भाकड काळातली घेतली पाहिजे. तिची मॅनेजमेंट व्यवस्थित जर केली ना तर भाकड, आता माझ्याकडे तीच परिस्थिती होती. मी आता आळ्याला वगैरे गोठे आहेत ना, बरेचसे पाहिलेत भाकड काळातून घेतलेल्या गाय आहेत, 15,000 20,000, आणि त्या आज 1-1 लाख रुपयाच्या गाय झालेत. मग आता ज्याला मॅनेजमेंट करता येत नाही तो काय करतो, 1 लाखाची गाय घेतो आणि तिचं मॅनेजमेंट जमत नाही. मग नाही जमल्यावरती मग तो माणूस फेल होतो त्या ठिकाणी, आणि मग तो म्हणतो नाही हा व्यवसाय परवडत नाही आणि आता मी गाय विकून टाकणार, मग लॉस होत चालतं. बरेचसे लोकांचे असे प्रश्न आहेत. आणि ज्यांनी शून्यातून 10,000ची 20,000ची गाय घेतली, आज त्यांच्या गोठ्यात 40-40 गाय आहेत, व्यवस्थित आहेत गोठे. पण सर आतापर्यंतचा तुमचा डेअरी फार्मिंग मधला अनुभव कसा आहे? डेअरी फार्म चांगला आहे. व्यवसाय जर मन लावून केला तर फार्म तसं चांगलं आहे. शेतीपेक्षा तर कधी पण तो सरसची. आणि शेतीला जोडधंदा आहे ना, फार्म पाहिजेच शेतकऱ्याला, काय ना काय पाहिजे ना. आता ह्या व्यवसायाविषयी तुम्ही तरुणांना काय संदेश द्याल? तरुणांना मी देतो ना, मला आता बरेचसे गोट्यावाले बोलवतात, तरुण विचारतात, मी देतो त्यांना सल्ला, बुवा असं करा तसं करा. आता ज्याची परिस्थिती लई, एखादा बाहेरून आलाय त्याच्याकडे जास्त पैसे तर त्याने तसं केलं. पण ज्याच्याकडे काय नाही, ज्याला शून्यातून उन्नती करायची, त्यांनी छोट्या याच्यापासून मोठ्या व्यवसायाकडे चालत गेलं पाहिजे. नक्की त्याला यश येतं.